नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिका आता करोना केंद्राच्या प्रत्येक कक्षामध्ये 1 ते 2 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करणार. ठाणे पोलीस आयुक्तांचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह, उपचारासाठी मुंबईच्या एका खासगी इस्पितळात दाखल. आणि जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून पावसानं दडी मारल्यानं तापमानात वाढ, उष्ण आणि दमट वातावरणामुळे नागरिकांचे हाल. लोकल ट्रेनमध्ये बसा किंवा लांब पल्ल्याच्या गाडीत प्रवासाला निघा. काही वेळानं हमखास तुमच्या बाजूला भीक द्या असं अर्जव करणारे लोक जमा होतात. काही जण वाद्य वाजवतात तर काही जण मोडक्या तोडक्या आवाजात गाणी गाऊन भीक मागतात. काही प्रवासी द्या म्हणून त्यांना भीक देतात तर काही जण थेट शिव्यांची लाखोली वाहून रेल्वेकडे तक्रार करतात. पण आता ट्रेनमध्ये भीक मागणं हा जरी गुन्हा असला तरी आता केंद्र सरकारनं नवा प्रस्ताव आणलाय. यापुढे ट्रेनमध्ये कुणीही भीक मागत असेल त्याला अटक न करता जागेवरच दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. एवढंच नव्हे तर ट्रेनमध्ये सिगरेट ओढणं, चेन पुलिंग करणं या गुन्ह्यांना तर गंभीर शिक्षा होणार आहे. केंद्र सरकारनं काही गुन्ह्यांचं निर्गुणीकरण करण्याचा प्रयत्न केलाय. त्या प्रस्तावाअंतर्गत यापुढे ट्रेनमध्ये भीक मागणं, ट्रेनची चेन खेचणं किंवा सिगारेट ओढणं या गुन्ह्यात कुणी सापडला तर त्याला जागेवरच दंड आकारण्यात येणार आहे. जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून पावसानं दडी मारली असल्यामुळे तापमानात वाढ झाली आहे. उष्ण आणि दमट वातावरणामुळे उकाडा वाढला असून नागरिकांचे हाल होत आहेत. वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यामुळे अनेक नागरिकांना सर्दी, खोकला, ताप या आजारांची लागण झाली असून या काळात डेंग्यू आणि मलेरियाच्या रुग्णांमध्येही वाढ झाल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. गेल्या आठवडाभरापासून पावसानं काहीशी विश्रांती घेतल्याचं चित्र आहे. मात्र पावसानं दडी मारल्यानं तापमानात वाढ झाल्याचं दिसत असून आठवडाभरामध्ये 4 ते 5 अंश सेल्सिअसनं तापमान वाढलं आहे. ठाणे जिल्ह्यात मागील आठवड्यात 30 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान होतं. मात्र या आठवड्यात जिल्ह्याचा पारा वाढला असून तापमान 35 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलंय. त्यातच अधूनमधून ढगाळ वातावरण तसंच उन्हाची वाढलेली तीव्रता यामध्ये जिल्ह्यात सध्या दमट आणि उष्ण वातावरण तयार झालंय. त्यामुळे उकाडा जाणवू लागला असून नागरिकांचे हाल होत आहेत. या वातावरणामुळे जिल्ह्यात संसर्गाचं प्रमाण वाढलं असून सर्दी, खोकला आणि ताप हे आजार जास्त प्रमाणात येत आहेत. तसंच सध्या मलेरिया, डेंग्यू यांच्या रुग्णांमध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती इंडियन मेडिकल असोसिएशन ठाणेचे अध्यक्ष डॉ संतोष कदम यांनी दिली आहे. ठाण्यासह इतर काही ठिकाणी कोरोना रुग्णांमधील आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढत असल्यामुळे रुग्णालयातील सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. रुग्णालयामध्ये 24 तास सुरक्षा रक्षक आणि आयसीयूमध्ये डॉक्टर, नर्स असूनही रुग्ण आत्महत्या करत असल्याचं समोर येत आहे. या आत्महत्या रोखण्यासाठी ठाणे महापालिका आता करोना केंद्रांच्या प्रत्येक कक्षामध्ये 1 ते 2 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करणार आहे. ठाणे शहरात 39 करोना केंद्र असून त्यात 22 रुग्णालय आहेत. शिवाय पालिकेची 2 केंद्र असून इतर शाळा आणि हॉटेल्सचाही या सेवेसाठी उपयोग होतोय. पालिकेच्या बाळकुमे येथील करोना रुग्णालयाच्या 3ऱ्या मजल्यावरून उडी मारत 70 वर्षीय कोरोनाबाधित रुग्णांना रविवारी आत्महत्या केली. पालघरमध्येही आत्महत्येचा प्रकार समोर आलाय. यापूर्वी जुलैमध्ये भिवंडीमध्ये विलगीकरण केंद्राच्या 5व्या मजल्यावरून उडी घेत एका करोना रुग्णानं आत्महत्या केली होती. रविवारी झालेल्या आत्महत्येनंतर रुग्णालय प्रशासनावर दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय. या रुग्णानं आत्महत्या केली तेव्हा आयसीयूमध्ये कुणी उपस्थित नव्हतं का, सुरक्षा रक्षक कुठे गेले होते असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. ठाणे महापालिकेचे हे रुग्णालय अनेक कारणांनी आधीच वादग्रस्त ठरलं असताना या प्रकारानंतर रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दरम्यान याच रुग्णालयामध्ये काही दिवसांपूर्वी मृतदेहांची अदलाबदल देखील झाली होती. नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोना बाधित देशामधून क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोना बाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक 020 26 12 7394.
राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक +9111239780046, जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक +9122253017040, ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक +1800022218, टोल फ्री क्रमांक +1004। सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका, सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा। टाळेबंदीच्या काळात शहर पोलीस दलातील कोरोना पॉझिटिव्ह झालेल्या कर्मचाऱ्यांची जातीनं काळजी घेणारे ठाणे पोलीस आयुक्तांचा कोरोना रिपोर्ट आता पॉझिटिव्ह आलाय। त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांना उपचारासाठी मुंबईच्या एका खासगी इस्पितळात दाखल करण्यात आल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे। गेल्या 4 महिन्यांपासून सुरू असलेल्या टाळेबंदीच्या काळात ठाणे पोलीस दलानं कोरोना नियंत्रण आणण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेतली आहे। रस्त्यावर विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांवरील कारवाई असो किंवा स्थलांतरित मजुरांना घरी पोहोचवण्याचं कार्य असो, हे सर्व काम पोलिसांनी मोठ्या धैर्यानं पार पाडले। याच काळात ठाणे पोलीस दलातील अनेक अधिकारी आणि कर्मचारी कोरोनाबाधित होऊ लागले होते। आजारी झालेल्या आपल्या योद्ध्याचं मनोबल वाढवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी उपचार घेणाऱ्या सर्व पोलिसांची जातीनं स्वतः काळजी घेऊन त्यांची विचारपूस केली। आपल्या पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांची कुटुंबियांप्रमाणे काळजी घेणारे ठाणे पोलीस आयुक्त स्वतः कोरोना पॉझिटिव्ह झाले आहेत। रविवारी रात्री त्यांना मुंबईतल्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले। त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। दरम्यान ठाण्यात आतापर्यंत 129 अधिकारी आणि 1176 कर्मचारी असे 1305 जणांना कोरोनाची लागण झाली आहे। त्यापैकी 1164 पोलिसांनी आतापर्यंत कोरोनावर मात केली असून 18 जणांचा मृत्यू झालाय, तर 141 पोलिसांवर सध्या विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत। मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, राज्य रस्ते विकास महामंडळ, औद्योगिक विकास महामंडळ आणि राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत येणाऱ्या रस्त्यांवर पडणाऱ्या खड्ड्यांच्या मुद्द्यावरून सातत्यानं टीकेचे धनी ठरत असलेल्या ठाणे महापालिकेनं या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याची तयारी दाखवली आहे। हे करत असताना या सर्व प्राधिकरणांनी त्यासाठी पालिकेस अग्रमी रक्कम द्यावी असा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे। तशा स्वरूपाचं पत्रही या विभागांना पाठवण्यात आलं असून याच नव्हे तर पुढील वर्षीचे खड्डेही आम्हीच बुजवू अशी तयारी पालिकेनं दाखवली आहे। ठाणे महापालिका क्षेत्रातून महत्वाचे महामार्ग जातात, हे सर्व रस्ते विविध विभागांच्या अखत्यारीत येत आहेत। त्यामध्ये मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, राज्य रस्ते विकास महामंडळ, औद्योगिक विकास महामंडळ आणि राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचा समावेश आहे। या रस्त्यांवरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची वाहतूक सुरू असल्यामुळे त्यावर खड्डे पडतात। पावसाळ्यामध्ये या रस्त्यांवर खड्ड्यांची समस्या अधिकच गंभीर होते। या रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांच्या मुद्द्यावरून संबंधित विभागांऐवजी पालिका प्रशासनावर टीकेचा भडीमार होतो। महापालिका क्षेत्रातून हे रस्ते जात असल्यामुळे अनेक जण खड्ड्यांबाबत पालिकेकडे तक्रारी करतात आणि त्याचबरोबर नागरिकांच्या रोषालाही सामोरं जावं लागतं। काही दिवसांपूर्वी कोरोना आढावा बैठकीसाठी ठाण्यात आलेले राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी खड्ड्यांच्या मुद्द्यावरून नाराजी व्यक्त केली होती। या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त डॉ विपिन शर्मा यांनी आता यावर तोडगा काढण्यासाठी नवा पर्याय सुचवला असून त्यासंबंधीचा प्रस्ताव संबंधित विभागांना कळवला आहे। नोटिस नोटिस होनी चाहिए, इग्नोर नहीं, मीटिंग अटेंड होनी चाहिए, मिस नहीं। When everyone is busy, TJSB Society makes society management very easy with online member data bank, online payment of maintenance bills, automatic payment reminder, meeting reminder, complaint management, digital notice board, parking management, vendor data bank, automatic balance sheet, reminders for statutory compliance and many more. After all, society management ये आपका नहीं, आपका काम है। अच्छा, ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा। ठाणे महापालिका आता कोरोना केंद्राच्या प्रत्येक कक्षामध्ये 1-2 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करणार। ठाणे पोलीस आयुक्तांचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह, उपचारासाठी मुंबईच्या एका खासगी इस्पितळात दाखल आणि
जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून पावसानं दडी मारल्यानं तापमानात वाढ, उष्ण आणि दमट वातावरणामुळे नागरिकांचे हाल. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेख आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.